चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. आणि आता आपण पाहूया. इच्छाधारी पुस्तक भाग 2. पण मित्रांनो, जर आपण पहिला भाग पाहिला नसेल तर तो आत्ताच पहा, कारण पहिला भाग पाहिल्याशिवाय आपल्याला या गोष्टीची मजा येणार नाही. इकडे विजय आणि त्याची पत्नी त्या भूताच्या सांगण्यावरून शामरावला बाजूच्या गावात आणायला चालले होते. मनात शंका होती, म्हणून या दोघांनी देखील भूताकडनं वचन घेतले की तो त्यांच्या मुलाला काही करणार नाही, आणि तसं समजतंच आम्ही शामरावला इथपर्यंत येऊन देणार नाही. मुळात त्या भूताची ही अडचण यांनी वाढवली होती. आणि अखेर रात्रीच्या अंधारामध्ये हे दोघंही शेजारच्या गावामध्ये निघून गेले. देवाच्या कृपेने विजय हा शामरावला ओळखत होता. अर्थात स्पष्ट नव्हते, पण त्यांचे घर हे अंदाजे त्यांनी ओळखले. जसा दार ठोठावण्याचा आवाज आला, अगदी काही क्षणात शामरावचा देखील आतून आवाज आला, कोण आहे रे एवढ्या रात्रीचं? पण इकडे दार ठोठावण्याचा आवाज हा वाढलाच होता, आणि शेवटी शामरावने दार उघडले. तसंच विजय बोलला, शामराव तुम्हीच ना? आणि शामराव बोलले, हो मीच. पण झालंय काय? आणि आता इथे का? तसं विजयने झालेला सर्व प्रकार हा शामरावला सांगितला. आणि शामरावने त्याचे हात वरती केले. हे बघा, ते पुस्तक मी नाही ओळखत, आणि पुन्हा इथे आलात तर याद रखा. तसं विजय आणि त्याची पत्नी विनंती करू लागली, अहो चला, आमचा मुलगा त्यांच्या ताब्यात आहे, चला, नाहीतर तो मारेल. तसं शामराव बोलला, हे बघा, एवढ्या रात्रीची मस्ती करू नका. शामरावने आपले दार बंद करण्यासाठी हात वळवला. तसंच विजय बोलला, हे बघा, तुमच्या वयाचा मान राखतोय, पण यापुढे जर तुम्ही ऐकले नाही तर याद रखा, मी तुम्हाला जबरदस्तीने घेऊन जाईल. आणि त्या क्षणी चतुराई दाखवली. विजयची पत्नी मुद्दामून बोलली, हे बघा, जर तुम्ही आला नाहीत तर तो तुमच्याही घराचं काही बरं वाईट करेल. त्याने तसं सांगितलंही आहे. आम्ही मुद्दामून त्या पुस्तकाचा लाभ घेतला म्हणून आम्ही इकडे अडकलेलो आहोत. उद्या तो तुमच्याकडेही येईल. आम्ही तर जाऊ, पण तुमचे घरचे देखील अडकतील. आणि अचानकच शामरावला घाम फुटला. तसं शामराव क्षणभर हा विचार करत बसला. आणि शामराव बोलला, ठीक आहे, येतो मी. आणि शामराव त्या दोघांच्या भरोश्यावर तिकडे जाऊ लागला. आणि विजय रस्त्यात विचारत होता, नक्की झालंय काय? त्या पुस्तकामध्ये असे काय? सांगा ना, अहो शामराव सांगा. शामरावने काहीच सांगण्यात मनाव केला. अखेर ते त्या घरापर्यंत पोचले. घराच्या आत प्रवेश करताच विजयची पत्नी बोलली, थांबा इकडे. विजयची पत्नी आत गेली. त्या भूताला पाहिले आणि त्या बाळाला पाहिले. त्याने त्यांच्या मुलाला हे आधी उचलून घेतले. त्या भूताने देखील त्यांना अडवले नाही. आणि अखेर शामरावने त्या घराच्या आत प्रवेश केला. त्या क्षणी आवाज आला, शामराव, 10 वर्ष मी तुझी वाट पाहिली. हे शब्द ऐकता शामराव हा स्तब्ध आणि शांत झाला. तसंच विजय बोलला, हे बघा, मला पुन्हा एकदा सांगा, झालंय काय? तुम्ही नक्की भूत का झालात? आणि हे शामराव इथे का? तसे ते भूत साध्या आवाजामध्ये सांगू लागले, हे प्रश्न तू शामरावला का नाही विचारत रे? तुला माहिती आहे ना मी ते का? तर मी सांगतो. आज बसून साधारण 10 वर्ष आधीच त्या शेजारच्या गावामध्ये माझे निधन झाले होते. मी शामराव आणि त्यांचा मित्र सोमाजी यांचा मित्र, आम्ही तिघं एकमेकांवर फार प्रेम करत होतो. पण एक दिवशी माझे निधन झाले. इकडे शामरावला कायाविद्याचे ज्ञान होते, आणि त्यापेक्षा जास्त त्याच्या मित्र सोमाजीला. अगदी मरून 2 दिवसच झाले होते. या दोघांनी एक घाणेरडे काम केले. घाणेरडे काम? कसले घाणेरडे काम? विजय बोलला. तसंच ते भूत सांगू लागला, माझ्या आत्म्याला शांती देखील भेटली नसेल. या दोघांनी त्या अमावस्याच्या रात्री कायाविद्याच्या सहाऱ्याने
मला पुन्हा एकदा या पृथ्वीलोकवर बोलवले. हे कमी होतं की काय, तर मला धमकावून आणि प्रेमळ भाषेने देखील माझ्याकडनं काही काम करून घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मला वचन दिले की हे काम करतास माझ्या परिवाराला जे सुख भेटले नाही ते देतील, म्हणजेच धन, शिक्षण, सगळं काही. आणि मी तयार झालो. यांनी मला त्या मृत अवस्थेमध्ये म्हणजेच भूत असताना देखील चोरी, लवाडी हे सर्व काही करायला सांगितले. आणि लोकांना देखील समजले नाही की हे सर्व कसे काय झाले. आणि अखेर यांचं मन भरल्यानंतर एके दिवशी मी ह्यांना विचारले की काही धन हे माझ्या परिवाराला देखील द्या. यांनी मला स्पष्ट नकार दिला. आणि अखेर मी यांच्यावर वार करू लागलो. अर्थातच मी यांच्यापेक्षा काही पटीने ताकदवर होतो, पण कायाविद्याच्या सहाऱ्याने यांनी डाव रचला. यांनी मंत्र पुटपुटून ते एका आरशामध्ये माझी आत्मा कैद केली आणि सांगितले की जोपर्यंत तू इथे आहेस तोपर्यंत तू काहीच करू नाही शकणार. मला त्या पुस्तकामध्ये बंद केले. आणि विजय, तुम्ही घेत असलेल्या अर्ध्या एकर शेतीमध्येच ते गाडून टाकले होते. एक दिवस तुझे बाबा तिथे काम करत असताना त्यांना ते पुस्तक भेटले. मी ही अशी शर्त ठेवली होती की मी त्यांचे देखील 3 इच्छा पूर्ण करेल, पण माझी ही एक इच्छा पूर्ण कर. त्यांनी मला स्पष्टपणे होकार दिला होता, अगदी वचनही. मी त्यांना सर्व काही दिले जे त्यांना पाहिजे होते. मी फक्त त्यांना एवढंच बोललो की शामरावला ही कायद्यानुसार शिक्षा द्या, पण त्यांनी याची टाळाटाळ केली. पण नियम आणि वचन ठरले असल्यामुळे मला त्यांचा जीव घ्यायला लागला. अहो, पण आता काय? तुम्ही जावा, सर्व काही जावा इथून. नको हे भूत आणि नको काही शामराव. तसंच ते भूत बोलले, नक्कीच जाणार, तुम्हाला काही करणार नाही, पण या शामरावला आणि त्याच्या मित्र सोमाजीला. तसंच शामराव रडू लागला, माफ कर, माफ कर, आम्हाला माफ कर, आमची चुकी झाली, तू माफ कर रे यशवंत, माफ कर आम्हाला. आणि समजले की त्या भूताचे नाव हे यशवंत होते. तसंच यशवंत म्हणजेच ते भूत बोलू लागला, मी तुम्हाला माफी देऊ? अरे गद्दारांनो, तुम्ही माझा वापर केला आणि मला सोडून दिलं. या अशा अवस्थेमध्ये मी 10 वर्षे त्या पुस्तकाच्या आत घालवले. परत येण्याचे वाट हे मी विसरून गेलो होतो. आधी तर मी तुझा जीव घेल आणि नंतर त्या सोमाजीचा. तसंच शामरावने सांगितले, नाही, सोमाजीचा तू जीव नाही घेऊ शकणार, कारण की तो 2 वर्ष आधीच गेलाय हे जग सोडून. यशवंतचे हसण्याचे आवाज येऊ लागले आणि यशवंत बोलला, मी सांगण्याआधीच एक जण गेला देखील. ठीक आहे, आता मी तुला मारणार शामराव. हे दृश्य फार भयंकर होते. यशवंत हा लाल भडक आणि पांढऱ्या त्या अवस्थेमधनं हा उठला आणि शामरावकडे जाऊ लागला. इकडे यशवंत बोलत होता, तुझ्यामुळे मी 10 वर्ष त्या पुस्तकामध्ये राहिलो, तुम्ही माझा वापर केला. एवढंच की काय, माझा परिवार हे तुझ्यामुळे त्या अवस्थेमध्ये आलं. आज ते कुठे असेल? इकडे शामराव हा विनंती करू लागला, माफ कर, माफ कर, मला माफ कर, मी पुन्हा असं करणार नाही. आणि त्या क्षणी यशवंत बोलला, अरे पुन्हा असं करायला तू जिवंत राहशील तर ना. आणि यशवंतने त्याचे हात शामरावच्या गळ्याकडे वळवले आणि शामरावचा गळा दाबू लागला. इकडे शामराव हा जोरात ओरडत होता,
विजय, तू तू वचन दिलं होतंस, तुझं वचन पूर्ण कर विजय. तसंच विजय हा स्तब्ध झाला होता आणि विजय जोरात ओरडला, यशवंत थांबा, यशवंत काही काय थांबा, माझं ऐका. तसंच यशवंत हा विजयकडे पाहून बोलला, पटकन बोल, नाहीतर आता याचा आणि तुझा देखील जीव घेईल, मध्ये मध्ये बोलू नको. तसंच विजय बोलला, अहो यशवंत, तुमचा मुलगा धीरज याला मी चांगलं ओळखतो. हो, तोच माझा बालपणीचा मित्र हो. आणि यशवंतचे डोळे हे नरमले. तसंच विजय सांगू लागला, जो धीरज, ज्याची तुम्हाला काळजी होती की त्याचं भविष्यात कसं होईल, ज्याला अभ्यासाची काहीच आवड नव्हती, तो धीरज आता त्याच्याच कष्टाने हा शिक्षक झालेला आहे. हो यशवंत काका, तुम्ही गेल्यानंतर धीरजला त्याची जबाबदारी कळाली. अगदी त्याच वर्षी त्यांनी आपल्या कॉलेजमध्येच हे अव्वल क्रमांक आणले आणि त्यानंतर तो त्याच्याच कष्टाच्या पैशाने, जो तो रोज काम करत असताना कमवत होता, त्यानेच तो पुढे शिकला आणि एक शिक्षक झाला. आज तो कितीतरी हजारो मुलांना त्यांच्या आयुष्याची वाट दाखवतो आणि तो बोलतो की माझे बाबा नेहमी बोलायचे की अभ्यास कर, मोठा हो, पण मी त्यांचे तेव्हा काही ऐकलं नाही. पण एक दिवस बाबा गेले आणि मला माझी जबाबदारी समजली. आज धीरज हा विद्यार्थ्यांचा प्रिय शिक्षक आहे. तसंच यशवंत यांनी आपले हात मागे घेतले आणि विजय बोलला, मला माहिती आहे जे झालं ते चुकीचं झालं. यांचे पैसे हे तुमच्या घरच्यांपर्यंत पोचले नाहीत, जे खऱ्या अर्थाने तुम्ही यांना कमवून दिले होते. पण जर तेच पैसे हे धीरज आणि तुमच्या घरच्यांना पोचले असते, तर धीरज असा प्रामाणिक झाला असता का? विजयच्या या प्रश्नाने यशवंतचा राग थंड झाला. तसंच विजय बोलला, मी तुमची विनंती करतो, मी याला वचन दिले होते की मी तुमचे प्राण ह्याला काही होऊन देणार नाही. यशवंत काका, सोडा यांना. आणि त्याच क्षणी यशवंत बोलला, मी याला सोडेल, पण एका अटीवर. याला कायद्यानुसार शिक्षा करावी, ही तुझी जबाबदारी विजय. विजयने वचन दिले आणि बोलला, हो, काळजी नसावी. आणि विजय बोलला की मी आत्ताच जाऊन धीरजला इकडे बोलवून आणतो, तेजी आणि तुमची भेट होऊन देतो. तसंच यशवंत बोलले, नाही विजय, नाही, यातलं त्याला काही कळता कामा पायी नाही. तसंच ते शामरावकडे बघत बोलले की मी याला माफ करतो, पण हो, हा पुन्हा आता असं काहीतरी करेल, म्हणूनच कायद्यापुढे हा जादूटोणा वगैरे असं काही करायचा, अशी याला शिक्षा मिळवून दे. हा बाहेर येऊन सुधरेल अशी मी अपेक्षा ठेवतो. तसंच विजयने प्रश्न केला, पण तुमच्या आत्म्याला मुक्ती कशी भेटेल? तसंच यशवंत बोलला की ते पुस्तक हे सकाळ व्हायच्या आधी जाळून टाक. विजय आणि त्याच्या पत्नीने सांगितल्यानुसारच ते पुस्तक जाळून टाकले. शामराव देखील तिथेच होता. तिघांनी पाया पडले आणि इकडे वरतून प्रकाश हा पडत होता. हळूहळू पहाट होत होती. यशवंत यांच्या डोळ्यासमोर ते पुस्तक जसे जळत होते तसे अदृश्य होत होता. आणि अखेरच्या क्षणात यशवंतनी यांच्या तिघांकडे हात दाखवला. ते पुस्तक सगळे जळून गेले आणि यशवंत हा अदृश्य झाला. खऱ्या अर्थाने यशवंतच्या आत्म्याला आता शांती भेटली होती त्या 10 वर्षाच्या कैदेतून.
इकडे शामरावने स्वतःहून गुन्हा कबूल केला कोर्टामध्ये. त्याला शिक्षा देखील झाली. काही महिन्याने तो बाहेर येऊन समाजसेवा करू लागला. विजयनी ते सर्व पैसे हे गरिबांसाठी आणि अनाथासाठी देऊन टाकले. आज तो पुन्हा आधीसारखेच कामं करतोय, पण त्याच्या कष्टाच्या आणि मेहनतीच्या पैशावरच तो जगत आहे. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या मेलमध्ये, फेसबुक आय-डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.